हॅलो सुरुवात करा. हॅलो हॅलो आज कार्यक्रम निमित्त तमिळ हमेन हलाले राठोड परिवार माहिती सवयराम नेमा राठोड आणि महाराज ये हमारे महाराज एवं निंदनीय आज के 12वां दिन सवार से 13वां दिन तेरहवीं कार्यक्रम जेरे ऊपर समय हुए सही सगासन गणगोत नगरवासी नायक करबरी सरपंच पदाधिकारी गामे गामे त्या पाहुणे मंडळ तसे हमारे भजनी मंडळ सेना अभिनंदन करताना कार्यक्रम में शुरुआत करा. आधे लोग भजन करेवा हमारे समोर हरिभक्त पारायण दत्ता महाराज सुंदर से विचारित मैंने बोध करताना दिनोजर बदल धन्यवाद. जरेनंतर बोलेवा हरिभक्त पारायण नीलाबाई और सुद्धा दंडनातील कार्यक्रम वेळावचं जरेनंतर बोलेवा तुम्हारच गामेरो अखिल भारतीय बंजारा कवी हरिभक्त पारायण गणेश महाराज और सुद्धा सुंदर से विचारित कार्यक्रम वेळावचं करताना प्यारे भैयो संत महात्मा के यादसाठी केला होता त्याचा शेवटचा दिवस गोडवा आखिर मी तो कसे फक्त नाम लागत कारण के नाम घेता कोण वाहे गेले पाशांतरले पाण्यात जे नामेची भाटा पाणी माहित तर गे वो नाम तुम्हार हमार सारू मिल गे आणि उद नाम तमन हमें ले इशारू छ बरोबर कतानी संत महात्मा उज के जते लोग चांद सूर्याचं जते लोग नौकट पृथ्वीचं जते लोग मानवचं वो ते लोग नाम रेवाओ छ आणि वो जो नाम लेतानी चले गए वो मरतानी आज अमर छ कारण तुम्हारे हमारे गांव में माहिती बापू हरिभक्त पारायण सवयराम नेमा राठोडी महाराज ये नगरी में थी चलो गो करो ईश्वर प्रार्थना करा ये हमारे कुटुंब परिवार में थी एक जीवात्मा तुम्हारे समूह आयो ये जीवात्मा शक्ति दे ताकत ताकत से हमारे कन छेनी अरे तुम हम तो निमित्तर कारण वाह हाँ निमित्तर कारण छा आणि भजने आते कार्यक्रम में बैठे छा फक्त थोड़ी शक्ल भगवत के नाम चिंतन करे शालू पण हमेशा दुखी परिवार शक्ति दे ताकत ताकत छा कारण तो शब्द विनंती करा भजने सुरुवात करा सुरुवात शेजांचे हाती धरतीची गती ज्ञानेश्वर चालिले अमीरजी भीती अर्जुनाचा रथावर श्री कृष्ण होऊन गेले महारथी पंतपूजा गणपती धन्याचे भारतीय संस्कृती सर्वांचा दया ईश्वरांचे हाती म्हणून चुलती नाती गोती जीवन होते गाड़ी चलाओ तुम्हारे हमारे भी एक ड्राइवर छे कतारी गाड़ी चला रही छे अरे उन ड्राइवर हमारे बापू माहिती चलो गो कारण गाड़ी भंगारे में चलेगी कारण दी शब्द में गणे रुपये में सोमना में गणपति वर्णन करा बजने शुरुआत करा शुरुआत पेलो नामो जो माता यारी बापेर हम भगवंत को मानेरो हम तमें हमें न्याय कते प्राप्त हो कला भजन को पेलो नामो फक्त ज्ञान कळतो यारी कंती कळतो आम्ही बाकी लोक कोणती ज्ञान कळ करते अरे खरवा जर कळवे तो यारी करे कळीच हा साधू संत करी आम्ही कळीच कळ करू फक्त कळवे तो यारी करी कळ संत के माहे बाप ते केवळ कासी तेने न जावे तिथं आम्ही यारी कंती काही कळ भा यारी कंती काही कळ अरे पहिलो प्रथम तमेन आम्ही बाप मालम छेनी बा तो भगवंत कत मालम वेगो देवत कत मालम वेगो कोणी रे पण आपले परस्त वेगो महाराज हमें बाप का मालूम छे
बाप का मालूम छे अरे मालूमच છે ને हाँ। लगाओ छाती हाथ हमने बाप मालूम છે કઈ कोणी पण मालूम करण कोण दिनोर याडी फक्त जन्म देवा यानी मालूम करण दिनी हाँ। ए बेटा हाँ। ही तारो बाप છે ओरच बाप तार काकाचा दादाचा नानाचा फुफाचा की ना तो होता फक्त यानी मालूम છે हा ने पण ही मग कोणी केलं शास्त्रीय पुरावाचं हाँ। कडा भजन को हाँ। आपलो अरे हम बापे ना किती तिच्या कोणी कथक हमारे चालू भजने पर विनाश वागू राठौर रे वागजारी ये हमारे महाराज साहब से हमारे भजने बदल एक किसी पैर भेटो भेटी बदल धन्यवाद चालू विषय सुरुवात कचर सुबह पहले कोणी टपला फकला दिसारोच ना हेलो हे सारूच बोलायचं कारण काही को भजन हा कोणी तिथो माया किती जाणं हा म्हणजे? हम बापे ना किती तिच्या कोणी फक्त बाप मालम येतो याडी यादी मालम सर हा यादी ना हा मालम सर वाह, वाह. भजन को आपल्याला अरे ये बाप खांदे बताया खांदे पर खांदे झलन चलाओ जरा हमें जग दिशाओ जरा जग दिशा ये बात ना कोण कोण केदा कर पुराव छ तेरे विश्व महान परमदेव कछ स्वतः परमदेव स्वतः यानी पूजा औ मार बाप पुरुषो छ लागो होता पण मार बाप ने मत तो हा कोणी कोणती कारण दी शब्द में वचन मध्ये यानी बाप ने कनेर पे वर्णन किले एक तुके सवाल समाज वर्णन करा अंगेल भजन सुरुवात करे रो सुरुवात करे रो हा कथा हर चलू बसने पर अनिल कौराठौर हमारे महासंत सुधा 21 में व्यक्तिगत धन्यवाद चलू विषय दुर्वाओद वाह वाह ये न हुआ आजा तेरी जो पंजाबा तमिल हमें मालूम तुम्हारे हमारे गोल मंदिर में संत शिरोमणि शिवदास महाराज के भगवान में चलो और 3 गुणे नगर तमिल हमें देखो कथा में भजन कीर्तन करो ये कोनी कहो और हा कोनी कहो अरे कोनी को भजन करो अरे हम मुंडी हलावे थे वो शिवदास महाराज उन संत के संत साई बुद्धि जगाचा कल्याण दय जीविका परोपकारी अरे से परोपकारी सर्वदय से जान चले वो संत गुण गायचं कळलं आणि सेवा
755 हा गावरी पण शेवदास महाराज 3755 गावरी मोजो कुर्सी टेबल पर हा दे आणि मोजे गरज काही पडली ती भाव वा वा ये हम कहते आ रहे हाँ जी। शिवलाल महाराज 3755 गावडा मोजो कहता हाँ, कैसे? मोजो कसे ना हाँ। गरज काही पडली ती वाह, वाह। दुसरी बात हा दे शिवदास महाराज को रुपया कचरा पाणी वगैरे हा हा त्याचं शिवदास महाराज को कुर्सी जागे पर हाँ, कसे आणि को? कसे को काही काही गरज पडली ती हा दे तीसरी बात हाँ। शिवदास महाराज को रुपया 13 चढावक जाय कोणी बापू को रुपया 13 चढावक जाय शिवदास महाराज रुपया 13 चढा कत को हाँ। आणि कुर्सी जागे को वाह। आणि कसे को हा दे काही गरज पडली ती खरे वातर खुलासा वेवाच हाँ। एकच कधी प्रत्येक वातर खुलासा वेवाच हाँ। आणि सुंदर असे भजन गाव छा हा आधी बाई बियाची बापडी घरण्याची आणि येतो आत्या रोच कडाशी हा दे मोठो करायचे हात धोंडोबा सवराम राठौर कैलाश सवारे बापू मोटे बैठा और हमारे महासाहब हमारे भजन नगर 21 रुपये भेंट बद्दल धन्यवाद चालू विषय भजन सुरुवात करे आप तुम्हाला विचार बरोबर सगळे छाती धोतर करवतो आपण बाजू इथे बाजू फेरे तर आता गोंधळ करीत आपण कार्यक्रम करूया पडली तिथे खरे वातर खुलासा वेवाच एकच कधी प्रत्येक वातर खुलासा वेवाच आणि सुंदर असे भजन गाव छा हा आधी बाई बियाची बापडी घरण्याची आणि येतो आत्या रोच कडाशी हा दे मोठो करायचे हात धोंडोबा सवराम राठौर कैलाश सवारे बापू मोटे बैठा और हमारे महासाहब हमारे भजन नगर 21 रुपये भेंट बद्दल धन्यवाद चालू विषय भजन सुरुवात करे आप तुम्हाला विचार बरोबर सगळे छाती धोतर करवतो आपण बाजू इथे बाजू फेरे तर आता गोंधळ करीत आपण कार्यक्रम करूया
कारण गणेश पेशवादास बरोबर इथे अंगल भजन सुरुवात करा सुरुवात अंगाने सिद्धी करता सकाराम पूरा जवान हमारे महासंत हमारे भगवत देव के सकार में भक्ति बदन हरियाण कहीं को सिद्धि वाजगी गदी छूटगी थे चले दी हाँ ले चलगी काहे लगे दी अरे पचकुण दे जो साथी कोई छे अरे सब तो स्वार्थ में भी है हाँ सत्य रोज सब हाँ वो तेरे सजा ले करत छ आज वेळ छ हां सजा सजाय करत छ सजा अंदर वेळ चली गई हां ये सजा छेने छेने करम हजर को सिद्धि हमारे कम जगत आनो हेलो हेलो हाँ हमार धनु महाराज तेलंगाना ये देर स्वागत हमारो जामुद्राव राठौर जामुद्राव मुंगाराम राठौर आणि